अवगा होय पांडुरंग वाहे दुरुंगिया अंग। एका एकदा एका संसारातील गोष्टीचा विसर पडला की फक्त आणि फक्त या ठिकाणी माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊलींना असं संबोधत म्हणून माऊली झाला असं आपण बोलतो, पण नावानिशी कोणालाच बोलत नाही। त्यावेळेस म्हणजे आपला भाव असा झालेला असतो की अवघा होय पांडुरंग राय धरुणिया अंग। पुढे या पुढे जाऊन महाराज असं म्हणतात, एकदा एकदा का तुमची अशी अवस्था झाली की कोणत्याही गोष्टीचा तुम्हाला हाव लाज लोभ राहत नाही। म्हणजे आपण शुल्लक गोष्ट म्हणायची झालीच तर आमच्या पोरांच्या चर्चा होतीच की हे मोठे महाराज ते मोठे महाराज नाही का म्हणजे ह्यांना अर्थच मान द्या तर त्यांनी अव ह्यांना पुढं घ्या ह्यांना उठे घ्या असा लाज लाज काय म्हणाला लोभ मान हे काही राहत नाही। त्या पुढंच महाराज म्हणतात न लगे धनमान देव भावे उदासीन। मग एकदा हा खरा आनंद कशात आहे तर अवघा होय पांडुरंग राहो धरुणिया अंग। पहा जास्त सांगायची गरज नाही की कोण किती मोठा आहे। आता तुषार महाराज त्यांचं आपल्याला ते मोठेच आहेत वयाने म्हणा मानाने ज्ञानाने धनाने त्यावेळेस ते काय म्हणताला त्यावेळेस वारीमध्ये त्यांना आपलं न लगे धनमान देवभान उदासीन। म्हणजे त्यांच्या वेळेस त्यावेळेस असं कोण म्हणत नाही की अरे मी एवढा मोठा आहे की मी तेवढा आहे असं कधीच होत नाही। त्यावरनं जे दृष्टांत सांगायचं झालाच की आई असती आईला दोन मुलं असल्या मुलं असतात एक मोठा एक छोटा। तर मोठा मुलगा डायरेक्ट म्हणतो आई मला भूक लागली मला जेवायला वाट म्हणून। तर त्याच वेळेस लहान मुलाला हे बोलता येत नाही की भूक लागली काय असं की मला खायला द्या असं, पण ती आई त्याला जवळ घेते मांडीवर बसवते आणि काय जी भाकर चपाती असेल ती त्याला जीव घालते। तर मोठा मुलगा म्हणतो की मी म्हटलं मला दे म्हणून तो त्याला डायरेक्ट मांडीवर ठेवून जेवायला चारलं म्हणून। तर मग असं काम आहे मला का नाही गेलं, मग ती म्हणती बाळा त्याला सांग बोलता येत नाही सांगता येत नाही। तर तो लहान आहे अजून की त्याला मागता येईल की मला भूक लागली मला चारा म्हणून असं काही। तर याच्यावरनं सांगायचं असं की देवापुढं जर का तुम्ही म्हटले असं की मी लय मोठा मी लय महान आहे नाही का तुम्ही मला ऐकू नका, देव तुम्हाला जवळ कधीच करणार नाही। देव डायरेक्ट म्हणणार तू मोठा झाला तू तुझं बघ आता। तर लहान ज्यावेळेस होईल त्यावेळेस आपल्याला देव मांडीवर घेणार आहे देव आपल्या मांडीवर घेणार आहे आपल्याला देवावर देवाच्या मांडीवर बसून काय देव मांडीवर बसून आपल्याला जीव घालणार आहे। मग त्यावेळेस ते आपल्याला आठवतं की लहानपण दे गा देवा मुंगी साखरे चारावा ऐरावत त्याशी कसं आहे अभ्यास थोडा जरा कमी असल्यामुळे जरा प्रमाणभर नाही येत। हा तुका म्हणे मळ नाशी तात्काळ ते स्थळ। मग तुका म्हणे मळ म्हणजे काय ज्या आपल्यामध्ये जे अहंकार रे षड रिपू काम क्रोध लोभ मत्सर रे हा मळ आहे तो अवघा होय पांडुरंग ज्यावेळेस होईल त्यावेळेस ते निघून जाणार आहे। आणि नाशी तात्काळ ते स्थळ म्हणजे नाशी तात्काळचं स्थळ म्हणजे ज्यावेळेस आपल्या आपण पण अवघा होय पांडुरंग राय धरून या अंग म्हणजे नाशी तात्काळचं स्थळ म्हणजे हे जो आपला अहंकार आहे जो काय तो तिथं त्याचा नाश होऊन जातो।
तात्काळ तो निघून जातो. आता हा माझ्यापर्यंत मला तो अभंग मी सोडवायचा प्रयत्न केला, यात काय चुकला असेल ते माझच समजा, आणि जे काय बरोबर असेल ते तुम्हा सर्व संत मायबापाच असेल. हे बोलून मी माझे झालेली सेवा आई वडिलांच्या चरणी संत श्री पदारामदाबांच्या चरणी अर्पण करतो आणि शिवेला पूर्णविराम देतो. हरे राम हरे राम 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 हरे हरे. कुंती गौर अष्ट श्री ज्ञान देव द्वारा सद्गुरु नाथ भगवान की जय. विश्वास मके जय जय.